नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. स्वराज्य रक्षक चॅनेलवर तुम्हा सर्व शिवभक्तांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका अशा किल्ल्याची सफर करणार आहोत जो सह्याद्रीच्या कुशीत अगदी एखाद्या मुकुटाप्रमाणे दिमाखात उभा आहे. जुन्नर तालुक्यातल्या 5 किल्ल्यांच्या साखळीतला एक महत्त्वाचा दुवा म्हणजे किल्ले चावंडगड. यालाच प्रसन्नगड असेही म्हणतात आणि नावाप्रमाणेच या गडावर पाऊल ठेवताच मनाला एक वेगळीच उभारी मिळते. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर भागाला तसा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहेच, पण चावंडगडाचे सौंदर्य काही औरच आहे. पायथ्याच्या चावंड गावातून या गडाचे दर्शन घेताना त्याची ती अजस्त्र कातळ भिंत काळजात धडकी भरवते. गडावर जाण्यासाठी आता लोखंडी पायऱ्यांची सोय करण्यात आली असली तरी पूर्वीची चढण मात्र केवळ कसलेल्या मावळ्यांचेच काम होते. गडाच्या प्रवेशद्वाराकडे जाताना वाटेत आपल्याला दगडात कोरलेली अनेक पाण्याची टाकी आणि कोरीव काम पाहायला मिळते. इथले पाण्याचे नियोजन पाहून आपल्या पूर्वजांच्या अभियांत्रिकी बुद्धिमत्तेचे नवल वाटते. गडाच्या सर्वोच्च माथ्यावर पोहोचल्यावर समोर जे दृश्य दिसते ते शब्दांत मांडणे कठीण आहे. तिथून समोरच आपल्याला ऐतिहासिक शिवनेरी किल्ला, नाणेघाटाचा परिसर आणि जीवधन किल्ल्याचे दर्शन घडते. गडावर चामुंडा देवीचे छोटेखानी मंदिर आहे, ज्यांच्या नावावरूनच या गडाला चावंडगड हे नाव पडले. या देवीचा आशीर्वाद घेऊन गडाचा फेरफटका मारताना जुन्या काळातील वाड्यांचे अवशेष आणि तटबंदी आपल्याला स्वराज्याच्या इतिहासाची साक्ष देतात. हा किल्ला केवळ संरक्षणासाठी नव्हता तर टेहळणीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा होता. इथली शांतता आणि वाहणारा वारा आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या कथा ऐकवत असल्याचा भास होतो. इतिहासाची ही पाने चाळताना आणि हा गड अनुभवताना डोळ्यासमोर तो सुवर्णकाळ उभा राहतो, जेव्हा या गडकोट किल्ल्यांच्या बळावर हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार झाले होते. तर मित्रांनो, असा हा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य चावंडगड तुम्ही एकदा तरी नक्की अनुभवायला हवा. आपल्या स्वराज्याचा हा वारसा जपणे आणि तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हेच आपले कर्तव्य आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन ऐतिहासिक ठिकाणांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या स्वराज्य रक्षक चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक अनुभवासह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवराय.